हरे कृष्णा। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिने इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। प्रप्रथम जाऊन आमेले गुरु महाराज चरणारविंदाक नमन कोरनो तंगल आशीर्वाद मागून घेतस। तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य जावन आशिल्ले श्रीला प्रभुपाद हांगेले चरणारविंदाक हजार हजार नमस्कार घालून तांगेल आशीर्वाद मागून घेतस। तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ले आमगेले परम पुरुषोत्तम श्री कृष्ण कृष्णाले चरणारविंदाक नमस्कार कोरनो आशीर्वाद मागून घेतस। आणि आमका आजी मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग भगवद्गीतेचे 5 अध्याय मुखांतर आज मेळतस। आम्ही 5 अध्यायांतू भगवंतान कसं सांगला म्हणून अगोर पळोया। 5 अध्यायाचे नाम कर्म संन्यास योग म्हणून ಕೆಲವು ಬುಕ್ ಪೂರ ತಕ್ಕ ಜ್ಞಾನ ಕರ್ಮ ಸಂನ್ಯಾಸ ಯೋಗ म्हणून म्हणतांती। प्रभुपादान या 5 अध्यायक ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस म्हणून नाव घालला। हे नाव ऐकतानाची आम्ही अंदाज करून घेऊयात हे अध्याय तो कसं सकडाच म्हणून। ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस नाजलरी ज्ञान कर्म संन्यास योग म्हणल्यारी ज्ञानवंत जावन कर्म करचे नाजलरी ऍक्शन आम्ही कसं कर्म करताने कृष्णा कॉन्शियस जावन असचे ह्या विषयांतू कृष्णा युक्त जावन असचे कृष्णा युनायटेड जावन असचे कृष्णा लोट्टू ह्या विषय अंतस म्हणून आम्ही अंदाज करून घेऊयात। हे अध्याय सुलभस बजी साने अर्जुन एक प्रश्न निमगयता कृष्णालेगे त्या प्रश्नेंतू हे अध्याय सुरू जाता।
प्रश्न कसले अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यत् श्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम् अंग अर्जुन कृष्णालागे सांगतस हे कृष्णा तन्मे ब्रूहि सुनिश्चितम ते मक्का ब्रूहि म्हणल्यार सांग म्हणून सुनिश्चित जाऊन सांग कृष्णा कसले संन्यासम कर्मणाम कृष्ण तू कर्म पुराय संन्यास करी म्हणून सांगले कृष्णा संन्यासम कर्मणाम कृष्ण संन्यास कर म्हळ्यार त्याग करी म्हणून पुनर्योगम च संससी मागिरी वापस पुनः योग म्हळ्यार कर्मयोगाक होगळसिले सुरवेरी कर्म पुराय संन्यास करी म्हणून सांगून संन्यास होगळसिले मागिरी कर्म करी कर्मयोग मुखांतर करी म्हणून सांगून कर्म अवगळसिले यत् श्रेय एतयोरेकम हंतु कसले बदची मक्का श्रेय ते मक्का सांगून दी ते मक सांग निश्चित जाऊन सांग खंचिक हांव दोरका संन्यास दोरका की म्हळ्यार कर्म त्याग करका की कर्म म्हळ्यार हांगा अर्जुनाक युद्ध करचे मस्त एक इंटरेस्ट ना ते आम्ही सुरवेरच्या अध्यायान पळयला तो जाल्यार इतले युद्धातून विमुख जावचे ट्राय करतस तशी अर्जुनान हांगा निमगोचे हांव युद्धातून विमुख जावका की ने युद्धोन्मुख जावका की म्हणून हांगा अर्जुन कृष्णाक निमगयतस हे प्रश्नेक भगवंताल उत्तर हे सगळे अध्याय इतलेच हे भगवद पंचाध्यायांत हाजेक फुडें आमी कसा मना करून घेवका म्हणल्यार अर्जुनान हे प्रश्न इथे निमगयले ताका इथे तशी डाऊट आयले म्हणून पळका ताका आमी चिक्के मागशी वचका जाता मागशी म्हळ्यार 4 अध्यायांत वचका जाता 4 अध्यायांत हांगा आमी एक मना करून घेवका म्हणल्यार कृष्णान अर्जुनाक गीत सांगताना अर्जुना हांव तुका 4 अध्याय सांगतस 4 अध्याय जाल्ले 5 अध्याय सांगतस अशी सांगिल ना कृष्णान ते एक पाऊण 2 घंटो ते युद्ध रणरंगांत अर्जुनान हांव युद्ध करना म्हणून ते विषाद खिन्न मनस जावन बसताना सांगिले अध्याय मागीर आमकां सुलभ जावचे कितें वेदव्यास भगवंतान त्या अध्याय प्रकार विंगड विंगड करून तशी दवरला ते प्रकार आत्ता 4 अध्यायांत म्हळ्यार या प्रश्न निमगोचे काही पुढे कृष्णान अर्जुनाक 4 अध्यायाचे 16चे 17चे 18चे श्लोकांत कर्म अकर्म विकर्म हाजे विषय उलयता आणि देव सांगता म्हळ्यार अर्जुना कोण बुद्धवंत कर्मतत्वाचे ज्ञान कोणा पावला तांक मात्र कर्मांत अकर्म पळोवचे जाता आणि अकर्मांत कर्म पळोवचे जाता म्हणून सांगता हेत आमकां मना करून घेवका आमी कर्म ताजे फुडें हे मना करता जाल्यार आमी कर्म कसं म्हणून मना करून घेवका अकर्म कसं म्हणून मना करून घेवका आणि विकर्म कसं म्हणून मना करून घेवका कर्म म्हळ्यार खंयचे कार्य करून क्रिया करून आमकां वी आर फोर्स्ड टू अटेन अनदर बॉडी ते कर्म म्हणटा ती अकर्म म्हळ्यार खंयचे कर्म केल्यार आमकां वापस बॉडी एक शरीर नवे शरीर घेवचे अगत्य पडना की ते अकर्म म्हणटा ती विकर्म म्हळ्यार निषिद्ध कर्म शास्त्र प्रकार ते करचे नज म्हळ्यार कर्म ते देखून कर्म कर्मांत अकर्म पळोवचे अकर्मांत कर्म पळोवचे तो बुद्धवंत म्हणून देव सांगता मस्त पंडित आता हे अंत कन्फ्युजन आसा एक उदाहरण एक मनीस
कर्म करतस म्हणले पुरो पळय करता संन्यासील वेस गल्ला जल्लरी प्रतीयकांती आशस नवे नवे करतस कार अर्वतस अशी सकड लेख पुरो जल्लरी ताणी करचे भगवंता कितेरी म्हण जल्लरी ते कर्म अंतु अकर्म अकर्मस ताक ताजे फलाचे रियाक्शन अंटुना एमना करून घेऊ का उदाहरणाक शबरीन कशी उष्टी बोर दिल्ले रामाक उष्टी बोर दिल्ले आज इक चरित्रेन तू तिगे नाव कितली वैरस सकडाने रामायण सांगताना की कंचे उदाहरण सांगताना शबरील नाव काढतात इतक तीन उष्टी दिल्लेले इंटेन्शन कसले ते मना करून घेऊ का पळयताना आमका कर्म म्हण दिसू पुरो अयो उष्टी दिल्ली मुद्दावाक म्हणून जाल्यारी तिने प्रितीन रामाक गोड गोड बोर मेळो आमशी ताण खावची नक्का कोड ताण खावची नक्का चांगस की म्हण सांगून तिगेल इंटेन्शन वॉज टू प्लीज रामा ते आम्ही पळोवन घेऊ का ते मस्त कष्ट म्हणून देव सांगता 4 अध्यायान तो तशीची कसं करत म्हणल्यार देव सांगता मागिरी कर्म करी तो निष्काम जावन करी कर्मयोग करी म्हणून सांगता मागिरी देव एक 7 श्लोकांतू 38 श्लोकांतू कोण देव ज्ञानाक ಹೊಗಳಿಸಿತ ನೈ ಜ್ಞಾನೇನ ಸದೃಶಂ ಪವಿತ್ರಮಿಹ ವಿದ್ಯತೆ ज्ञान इतले पवित्र कसले ना अर्जुना खाली ते ज्ञान मेळ्ळे पुरतुका ते ज्ञानाचे बोटार बेसून तुके संसार सागर दांटू येत म्हणून देव सांगता तशी ज्ञाना ಹೊಗಳಿಸಿತ ज्ञान ಹೊಗಳಿसून कडेरचे श्लोकांतू सांगता तस्माद युध्यस्व भारत तस्माद अज्ञान संभूतम हृत्स्थं ज्ञानासीनात्मनः चित्वेनं संशयं योगम आतिष्ठोत्तिष्ठ भारत तुगेले ज्ञानांतू ज्ञान मळल खड्गान तुगेले संशय पूरा चिंदी कोरनो तू युद्ध करी अर्जुना म्हण सांगता आत्ता कन्फ्युजन जावचे अर्जुनाक सुरेर कर्म करी म्हणता मागीर ज्ञान ಹೊಗಳಿಸಿता तशी चपास युद्ध कर्म करी म्हणता युद्ध करी म्हणता ते देखून आता अर्जुनान ये प्रश्न निमगोचे कसं म्हणू एतयोरेकम यत् श्रेय तन्मे ब्रूहि सुनिश्चितम कसल श्रेय मक्का ते मक्का सांगून दियंती सांगून दी कृष्णा एकची हांव युद्ध करका की नाही विमुख जाऊन रपका म्हणून सांगता घंटी दवरे त्यांना श्रेय कसं म्हणू कळका आमका हंगा भागवतांतू 2 स्कंदांतू 1 अध्यायाचे 12 श्लोकांतू सांगला किं प्रमत्तस्य बहुभिः परोक्षेर हाय नैरिहा वरम मुहूर्तम विदितम घटेत श्रेयसे यतः म्हणून सांगला शुकमुनीनं त्याक म्हणल्यारी ते शुकदेवान सांगला परीक्षित महाराजाला की पळे परीक्षित महाराजा कोण दीर्घायुष्य जावन कसले आत्मसाक्षात्काराचे विषय कसं म्हणू मना करून घेवचे क उत्सुक दाखयना की तागेल जीवन व्यर्थ तागेल एक वरम मुहूर्तम विदितम एक मुहूर्त तरी पडणे एक मनुष्यान ताणे आत्मसाक्षात्काराक जावक जाल आत्मतत्वाचे कसले आत्म कसले देव कोण आम्ही कोण आमकनी तक संबंध कसले हे सकड मना करून घेवचे क एक मुहूर्तक ताणे वंतरी ते ओड ते जितले सार्थक कसले नाही म्हणून तेच श्रेय जीवनाचे श्रेय कसले म्हणून मना करून घेवचे क एक मुहूर्त तो ट्राय करतवे तगेल इतले सार्थक जीवन कोणाले नाही म्हणून शुकदेव परीक्षित महाराजाला की सांगता ते देखून अंगपळ अर्जुनो यत् श्रेय एतयोरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम म्हणून सांगतस तक्का उत्तर जाऊन श्री भगवानुवाच भगवन् सांगता संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरा उभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते अर्जुना
पळ संन्यासः कर्मयोगश्च संन्यास म्हळ्यार कर्म त्याग करचे कर्म योगश्च कर्मयोग म्हळ्यार निष्काम जावन कर्म करचे निष्काम कर्मयोग दोन्ही संन्यास जेवो कर्मयोग जेवो निश्रेयस कराव भो दोन्ही श्रेयस्करची जाल्यारी तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते जाल्यारी कर्म संन्यासाकय कर्मयोग विशेष अर्जुना म्हणून सांगता दोन्ही श्रेयस्करची जाल्यारी संन्यास कर्म संन्यास करचे काही कर्मयोग कर्म करचे योग करून योग म्हळ्यार टू बी युनायटेड विथ द सुप्रीम लॉर्ड टू बी योक्ड विथ द सुप्रीम लॉर्ड संबंध दवरनो दावाल ಒಟ್ಟು संबंध दवरनो काम करचे कर्म करचे ते विशेष म्हणून हांगा देवू सांगता दोन्ही श्रेयस्करची तुम्ही उत्तर सममना करून घेव का कसं श्रेयस दोन्ही श्रेयस दोन्ही आमका श्रेयस त्याकडे मार्ग जाल्यारी एका काही विशेष एक इतक देव सांगता पळय ज्ञेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते अर्जुना पळय कौन द्वेष करना कौन कांक्षी करना कौन इच्छी करना कौन निर्द्वंद्व द्वंद्वात कोनो बियॉन्ड ऑल ड्युअलिटीज कौन द्वंद्वात कोनो अतीत जावनस तो नित्य संन्यासी तो कंचे काही कर्म बंधाक पळना बॉन्डेज पळना म्हणून देव सांगता देवानी ते सांगची म्हणल्यार हांगा अर्जुनान सुमार कारण दिला युद्ध करना म्हणून सांगून तांतुले एक कारण कसं म्हणल्यार even if victorious there is no enjoyment आम्ही जिक्वलरी तंतु एन्जॉयमेंट ना किं नो राज्येन गोविंद किं भोगैर जीवितेन वा येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च अर्जुनान सांगिल्ले एका अध्यायांत किं नो राज्येन गोविंद किं भोगैर जीवितेन वा येषामर्थे कांक्षितं नो कोणाक तर आम्ही कांक्षी करून युद्ध करतस की नॉर्मली कोणीय एक जिकूचे इतक ट्राय करची म्हणल्यार तागेले ಒಟ್ಟು ಜನಾಕ ಫ್ಯಾಮಿಲಿಕ ರಿಲೇಷನ್ಸಾಕ लोकाक पुरा 4 जणाक दाखोवका हांव बुद्धोंतू हांव इतले अर्न केले हांव इतले विन्न जाल्लो म्हणून दाखोवचेक एक स्वार्थ असता ते देखून अर्जुना कोणीय ना दाखोवचेक इतक येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगा सुखानिच ते कोणाक तर आम्ही युद्ध करतसंती कोणाक तर आम्ही राज्य आम्ही मेळका म्हणून युद्ध करतसंती भोग सुख पुरा त्यांनी पुरा युद्ध करून आमगेली एदूर सन्नद जावन राबल्यान त्यांनी पुरा पाय मरतांती ते देखून तक्का विक्टोरियस जाल्यार एन्जॉयमेंट ना म्हणून तागेले कारण ते हांगा ओतून सांगचे भगवंतान तू कांक्षे कोर नका युद्ध जिखूचे 4 जण दाखोवचे का एन्जॉयमेंट ना म्हणून सांगून इतक म्हणल्यार कोण द्वेष करना कोण कांक्षी करना तोच नित्य संन्यासी कपास कर्म त्याग करचे गती ना संन्यास कोरका जाल्यारी संन्यासी म्हणून सांगका जाल्यारी इतक देव सांगता पळय 4 श्लोकांत तो सांख्ययोगो पृथक् बालाः प्रवदन्ति न पंडिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम् अर्जुना सांख्य योग जवो कर्म योग जवो दोन्ही विंगड विंगड म्हणून सांगचे बालिश जावन बुद्धी आशिले एक व्यक्तीन कसले गोत्नतिले चेरडू आले बुद्धी आशिले व्यक्तीन सांगचे ते विंगड हे विंगड म्हणून पंडित सांगना इति म्हणल्यार यत् सांख्ये प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च य पश्यति स पश्यति कंचे सांख्य योगांतू ज्ञान योग सांख्य योग म्हळ्यार ज्ञान योग एकच ते सांख्य योगांतू कंचे फल आम्ही प्राप्त करतांती कंचे स्थान आम्ही प्राप्त करतांती ते स्थान
योगैरपि गम्यते योग कर्मयोग कोर्णी तेच पाव्यत म्हणून एकम सांख्यम च योगम च सांख्यानी योग एकची म्हणून देवांग सांगता बाजी सुलभ्य अध्याय इत म्हणल्यारी उदाहरण एक सांगता उदाहरण तुम्ही मना करून घेतले म्हणजे री हे अध्याय सुलभ हंगा अर्जुना निम्गोच एक प्रश्न तक्क एक उत्तर सगळे अध्याय कशी जात म्हणल्यार उदाहरण एक 11 माळ्यारी फ्लॅट अंतू एक बिल्डिंगाची 11 माळ्यारी एक फंक्शन जातस म्हणले क्या पार्टी ए साइड अंतू लेफ्ट अंतू लिफ्टस राइट अंतू एडजसेंट जावन एक माळी मॅट वतस म्हणले क्या त्यान एकली निमगयता वाट कंचे म्हणून वाट कंचे म्हणून निमगेला आम्ही कसं सांगता ती दोन्ही एकची एककडेन वत्ता 11 माळ्यारी वत्ता जाल्ल्यारी लिफ्टार चमकल्यारी उग्गी पावयत मागीर लिफ्टार गेल्यार चांग म्हणतात तशीची कृष्ण हांगा दोन्ही एकची जाल्ल्यारी दोन्ही श्लोकांतू संन्यास कर्मयोगश्च निश्रेयसकरा उभौ दोन्ही एकची जाल्ल्यारी तयोस्तु तंतु कर्मसन्यासात कर्मयोगो विशेषते कर्मयोग विशेष तशीच आम्हीची कोणे वाट निमगेले वाट कंचे निमगेले दोन्ही वाट एकची 11 माळ्यार पावता जाल्यारी हे विशेष लिफ्टार वच्चेंती इतक विशेष तक सुमार पॉइंट्स असता उग्गी पावतांती मागीर कष्ट जायना सुलभ सुलभ जाता एसी हाजे भितर लिफ्टा भितरी मागीर माळी मॅट चढताना आमगे ड्रेस ते सायडा धूळ पुरा लागून वायट जाता बिल्डिंगाचे फ्रेश असता ते आमी ते पाविल कुडले अशें सगळे सुमार मेरिट्स डिमेरिट्स तशीची हंगा देव संचे श्लोका तुकुन ते कर्मयोगाचे बेनिफिट्स सांगतास कशे आम्ही लिफ्टा बेनिफिट सांगता ती माळी मेटा कंपेअर करताना तशीची हंगा संच श्लोका तुकुन 12 श्लोक तय दवालोट्टू युक्त जावन आम्ही खंयची कर्म केल्यारी ताजे सकट बेनिफिट सांगतास देव कसं ते संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति पण फर्स्ट बेनिफिट हंगा संन्यास म्हणल्यारी कर्म संन्यास करचे त्याग करचे वाट कोण ते मार्ग कोण धरतके तका दुःखमाप्तुम अयोगतः कोण ते अयोगतः म्हणल्यारी योग जायना की दवा लोट्टो युनाइट जायना की तका दुःखची अनेकलो योग जावन आशिल्लो युक्त जावन आशिल्लो दवा लोटो तो नचिरेण अधिगच्छति ते पुण्य प्राप्य करचे आशिल्ले ते स्थान आस पळय ते नचिरेणात म्हळ्यार विदाउट एनी डिले ते ही विल अटेन दॅट पोस्ट विदाउट एनी डिले म्हणून हांगा देव सांगता फर्स्ट बेनिफिट जाल्ली वे ये 7 श्लोकांतो कुर्वन्नपि न लिप्यते केल्लरी तो कर्ण तिलवरीची योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते तो योगयुक्त जावन आशिल्लो नव्हे दवा लोट युक्त जावन आशिल्लो केदनाय तो कसले कर्म करताना जितेंद्रिय इंद्रियाक जिखून असता विशुद्धात्मा विजितात्मा तो मनाक जिखून असता प्रति एकाक जिखून असता ते देखून ताका स्थिर बुद्धी असता स्थिर बुद्धी आशिल्ले देखून सर्वभूतात्मा भूतात्मा सर्वभूतात्मा भूतात्मा म्हळ्यार प्रति एकले तो म्हणल्यार प्रीती आणि ताकाय तशीची प्रति एकले प्रीतीचे म्हणून कशी ते वय कितले म्हणल्यार ते ताका एक उदाहरण सांगता मग एक गावान तो एक राय आशिल्लो ते राय भारी चांग राय भारीची चांग विशुद्धात्मा म्हळ्यार इतले प्रीतीचे तो तागेले प्यूर
कसले माइंड म्हणल्यार ही सगळ्याकय तो म्हणल्यार प्रीती आणि पुरा जणय तो प्रीती करता पुरा जणांक अशें आसतना एक दिसू तगेले मन ताका एक फ्रेंड असता पुरा जणे फ्रेंड्स राय म्हळ्यार भावने ना ताका एक गंधा व्यापारीले एक फ्रेंडशिप असता ताका एक दिस बेसून आलोचन करता ताणे ते गंधा व्यापारीलेशी आलोचन करता तो लेखता ते मनशाक कोणी ना आज पाय ताणे मेल्लेरी ते कोण कोण आवत ते गंधाचे तागेले रुखाचे स्टॉक ते पुरा एक पंता ते आम्ही गेले राज्या भितर करून घेऊ का ते सुरेरीत आणि मोर्चे काय पण असं सगळं कसं की एक कुभावने म्हणतात ती वाईट भावन येतात त्या रायाक उरले त्या रायू ते शिले ता गेले पुरोहिताक निमगोन चर्चा करते इथे म्हाका तशी ते भाव आयले इथे आयले तशी मी गेले भारी ओड दोस्त मतो म्हणता ना राय सांगता ताका आपोच्चांग आपोन तागेले गी क्षमी निमगोन कसं म्हण निमगोच्चांग म्हणता तेन्ना राय ताका आपोन अशी सांगता तुगेल्या विशयान मस्त वायट लेखले इतली म्हण गोत्ता म्हाका म्हणटा ना तो सांगता ते मेगेल चूक राया इथे म्हणल्यार म्हाका मस्त काळ जाल्ले व्यारू ना गंधाचे व्यार ना म्हणटा ना मिगेल मनान तू एक कुभावन आयले हांव मना लेखले कसं म्हणल्यार गांवची राय नव्हतो तू मेल्लो म्हण जाल्यार तुका गंधान तू न्हू जोडोचे ते देखून तू गंधा जोडोचे देखून सगळे मेगले गांध घेऊन मस्त व्यार जात म्हाका पुरा एक पण स्टॉक करून दवरले पुरा सर्त नव्हे लायक व्यार जात म्हणून हांव मना लेखले म्हण तो सांगता तशी एक आम्ही दुसरेक कशी लेखता ती तशीच आत्मावच पश्यत आत्मावत आम्ही प्रत्येक लेखय दुसरे काही आमगेले आत्म म्हणून लेखा ते देखून सर्व भूतात्मा एक कर्मयोग करतलो केदनाय आमगेले भगवंताले अंश प्रत्येकलेले तू यास म्हणतो पळयता ते देखून प्रत्येकले तो म्हणल्यार प्रीती आणि प्रत्येकले ताकाय प्रीती मागिरी 8 श्लोकांत कसं सांगता देवो नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन् नैव किंचित करोमीति आम्ही लिफ्टर आपदिले गोत्तु गो स्वयं इकरा माळ्या पावले 1-1.5 मिनिट भितरी गेल्लेले कण कसली करणी तशी कर्मयोग करतल मनीषो नैव किंचित करोमीति हांव कसले करणी म्हणून लेखत काय युक्तो मन्येत तत्त्ववित् कशी लेखत तो तशेल्ले पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् हे सगळं आमगेले बॉडीली ऍक्टिव्हिटीज नवे पळोवचे मागीर आयकुचे आपुडचे हुंगचे अश्नन खावचे गच्छन वच्चे स्वपन पळोवचे श्वसन श्वास काढचे प्रलपन उल्लोचे हे सगळं 2 श्लोक सांगितले ऍक्टिव्हिटीज पुराय तो कशी लेखत म्हणल्यार हे हांव करची न्ही हे मेगेल इंद्रिय ताजे विषयाक ಒಟ್ಟು वर्तन करता इति वर्तंत इति धारयन तशी मना करून घेत तो कसले नाही ते इंद्रिय ते ताजे विषय ಒಟ್ಟು ताजे तन्मात्रे ಒಟ್ಟು वर्तन जातच ताजे म्हणून हांव पळोवची न्ही प्रत्येकय दावान करचे दावान मेगेल भितर बेसून प्रेरण दिवचे म्हणून तो मना लेखता मागीर कसं जाता 2 श्लोकांत ब्रह्मण्यादाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति य लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांबसा कसं सांगता ती 2 श्लोकांत ब्रह्मण्यादाय कर्माणि कोण ते सुप्रीम लॉर्ड ब्रह्मणी तक्का ऑफर करून तागे लोट युनाइट जाऊन कसले काम करताना तागे लोट युनाइट जाऊन कोण करत की तक्का लिप्यते न स पापेन कसले पाप अंटना कशी उदाहरणेक एक पेट्रोल पंपांत कंडापटी व्यार जाली म्हणले क्या मॅनेजरा खुशस्वे ना म्हाका मेळची संबळ मेळता म्हयन्याक 15,000 की 20,000
कोण सांग म्हणू कोणी ना 3-4 दिवसाला कंचे कार येई ना पेट्रोल गलोक म्हणून तो बेजार पावतवे ना अವಂಗ मॅनेजर खाली व्यार जाईन जवो मी गेले संबोळ मक मिळता 15,000 की 20,000 ते देखून आम्ही कसं करताने ते कर्म गेले भगवंता अर्पण करून करका ब्रह्मण्यादाय कर्माणी आम्ही त्याचे फलाक अंटूचक नज कसं दिले री त्याची फल पुरा देवान दिलेले देवान कोरोचे मेजी करन कशी मराठीत एक पद असं तुंची करता आणि करविता शरण तुला भगवंता मी शरण तुला भगवंता अशी प्रत्येक पान हलता पान हलते फूल फुलते म्हणून भारीच एक पद ते तंतस पान हलची जव फूल फुलची जव प्रत्येक तागेल परमिशन ना जल्लरी असाध्य एक पल होते हल्लू जायना ते देखून हांव कसं केल्लेरी तक्का ऑफर करून तागेले मी ते नाव करतस म्हळ्यार भावनेर केल्लेरी लिप्यतेन स पापेन कितले सकडान तो कॅरेक्टरिस्टिक्स पळेल पळय मी सुरवेरी उग्गी दुःख ना उग्गी आमका विदाउट एनी डिले आमक ते प्राप्य करचे स्थान मेळता मागीर कुर्वन्नपि न लिप्यते केल्लेरी आमका लेपन जायना नैम किंचित करोमि ती हांव कसले केला म्हळ्यार भावन असना मागीर लिप्यतेन स पापेन तशें कसले करचे कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वा आत्मशुद्धये ये करची कसलेक आत्मशुद्धी करचे ते मना करून घेवका इत्याक युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते कायेन मनसा बुद्ध्या कंचे आम्ही शरीरांत तुझव मनांत तुझव बुद्धी तुझव कंचे काम केलरी ते योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वा आत्मशुद्धय कोण ते संग संग म्हळ्यार कर्माचे करता ताचे फला संग सोडत की ताणे करचे कसलेक आत्मशुद्धी कितेर करचे आत्मशुद्धी क इत्याक म्हळ्यार युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते युक्त जावन आशिल्लो दवालोट्टो युनायटेड दवालोट्टो संबंध दवरून घेवन कोण कर्मा फल सोडत की युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् तो शांती पावता उदाहरणेक आम्ही अंतु पळयला भागवतांतू वेदव्यासो 8 पुराण आणि ताज 8 महापुराण हे सक्कड बरयता सक्कड बरोवन जत्तची 17 पुराण बरोवन जत्तची त्रिकाल ज्ञानी तो मागीर पळयता ताका दिसता कलियुगांत जण आणि के सुख पावनांत मू तांकां कसलेक हांव तांगेल कितेर करनी मू म्हणून दिसता वेदव्यास भगवंताक तशी सरस्वती नदी तटांतू बेसून असताना ते नारद येता नारदान येवन वेदव्यासाक उपदेश दिवचे तेची म्हळ्यार तू इतले शास्त्र बरोवन आसूं पुरो जाल्यारी कृष्णा होगळसिनी कृष्णालोटो संबंध देवची कसले कृष्णाल काणी कसले सांगनी तू व्रत तपस ब्रह्मचर्य यम नियम आजी पूरा विवरसून तू बरयला कितकी जाल्यारी तू कृष्णाल काणी विवरसिनी ते देखून तुका एक डिसॅटिस्फॅक्शन तू कृष्णाल काणी बरई म्हळ्यार देखून सांगेल देखून वेदव्यास भगवंतू तदनंतर कडेरी 17 पुराणानंतर 18 पुराण श्रीमद भागवतम बरोचे त्यांनी तदनंतर त्यांनी कसले बरयलेला तेची तांगेले लास्ट कृती इति म्हळ्यार इतले सकट बरोवन तांकां शांती मेळ्ळी इत्याक दवालोट्टो युक्त जायनी युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् ते नारद मुनी सांगता वेदव्यास भगवंतालेगे
नैष्कर्म्यमपि अच्युत भाववर्जितं न शोभते ज्ञानम अलम निरंजनम म्हणून सांगता. नैष्कर्म्यमपि अच्युत भाववर्जितं नैष्कर्म्य निष्काम जाऊन तो कोर्ण सुपुरो कर्म जल्लरी दावाल कॉन्सेप्ट ना जल्लरते देव यमक नक्क मुंदवरचिने एक आमगेल कृष्णा कॉन्शियस अंत कशी म्हणल्यारी पूरा जाव का आमका जल्लरी इट शुड बी डाउटेड विथ द सुप्रीम लॉ ते भगवंतालोटू संबंध तक जोडसू का वाटेर पडलेले एक दुडवा काट पण म्हाका नाका म्हाका करो सांग पुरा संन्यास केला म्हणून सोण वचू पुरे संन्यासी ते नाही त्याचे बद उपयोग ते जाव का ते दुड्डू काणू ते कृष्णाल कितेर यूज करणू 4 जणांक कृष्णा भक्ती येवची तशी केली वे ते दॅट इज द बेस्ट यूज ऑफ इट. हे देखून आम्ही कर्मफल त्याग करून भगवंतालोटू युक्त जाव का कसं म्हणल्यारी उदाहरणेक आमगेले प्रभुपादन सांगोशील केदनाय व्हॉट इज द अल्टिमेट गुड त्याग करची वे आता कितली जण चांग काम म्हणून सांगून जाडवचे पार्क करचे हॉस्पिटल बनचे असं सकड करू पुरो उदाहरणेक आता कोरोना वेळारी कितली जण जेवण म्हटला कसं प्रयोजन एक पंता पॉट भरली तांका ते जेवण दिलेलेक एक प्लेट मील्स घेतील कुडले पॉट भरले उपास 5 की 6 घंटे ना उपास भूक सुर जाता ते प्रयोजन ना म्हणणे टेम्पररी बेनिफिट्स अल्टिमेट रिजल्ट्स ना तंतु प्रभुपादान सांगची कशी म्हळ्यारी केदना एक काणी सांगोस प्रभुपादान एक चल ओडगोन वतकय जात्रेन तो रडत असताना सुरवेर एकलो पनिष्ठ पळयतकय पळोवन तका ते चेरडाक चंद करून पोट बरी खावयतकय खावयल्या नंतर तो वता चेरडा भूक जत दिसता म्हणून अनेक लेतकय एद वेळ नंतर ते चेरडो रणी रब्बयना वत असता तशी ते चेरडो रडत असताना अनेक लेता अनेक लेवन ओ चेरडो रडत सपळ बुरशी जाला ताजे ड्रेस पळया म्हणून सांगून ताका एक नवे ड्रेस घेवन दिवन चंद करून ताका ड्रेस आनी घालून सोन तो वता हे वे ते चेरडा जावक जालेले तिन्नीच एक मनीस येता तो कसं करता ते चेरडाक चंद करून लाज जेवण जेवयता तदनंतर नाणून चंद करून एक ड्रेस घालता आणि ते चेरडाक कोण तगला आणू म्हणून सोदून काणू ते चेरडाक अन्नालोटू मेळयता अन्नाल वर पवयता ते निजाव तरी चांग काम चेरडाक अन्नालोट पवयले वरलेल पुरा टेम्पररी तशीची ते देखून आम्ही आता कितली जण जेवण आणि म्हणतात ती कसं प्रयोजन जेवतात ती जल्ले तांगल वाटायचं जाल्यार इस्कॉनाच्यान कसं करचे कितले त्यांनी या कोरोना वेळारी जेवण म्हटलं म्हणल्यार खाली आमगेले डेल्ली इस्कॉनाच्यान साधारण 6 महिन्यांतू 3 कोटी प्लेट्स ऑफ प्रसादम म्हटला ते प्रसादम कितले तांकां चांग करता म्हळ्यार इट फीड्स द सोल तांकां ते प्रसाद खेलेल कुडला तांगेल्यान तो परिवर्तन येता कसं की एक काम करते प्रसादाक आनी भगवंता कसले व्यत्यास ना ते काम करून तांकां तांगेले मुखार सुचे पता वच्चे तांकां हेल्प करता हांगा फुडल्या वर्स साधारण 1 लाख कॉपी काही चड इस्कॉनाच्यान खाली बूक म्हटला हांगा खंय प्रिजनांतू जैलांतू अशी बूक वांचेदनी अशी ड्रेस वांचेदनी हाका व्यत्यास नामे असं खंडितच ते चांग बूक वांचताना ते वज्जुनु भगवद्गीते ते पुरा वज्जुनु ಎದ್ದೇಪುಣಿ ತಂಗ ಜ್ಞಾನ ತಂಗಲ ಆತ್ಮ ತಂಕ ಮನ ವಚನ ಜಲ್ರೆ ಆತ್ಮ ಐಕತ ಆತ್ಮ ಕಳ್ತ ते देखून कितली कीची तंगल ते बाहेर येईल कुडले ते अपास ते टेंडेन्सी टू क्राइम असनवे ते उणी जाता
ते देखून केदनाय आम्ही कसले काम करताना ते अंग सांगचे दावान युक्त जाव का, दावा लोटो युनाइट जाव का, दावा लोट संबंध दवरून घेऊ का म्हणून ताजे अर्थ ते युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांती माप्नोति नैष्टिकीम, अयुक्त काम कार्येण फले सक्तो निबध्यते. तशी हंगा आम्ही कसं पळो का म्हणल्यार युक्त जाव का हे अध्यायाचे मेन ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस. ते देखून प्रभुपादान हे अध्याय ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस म्हणून नाव घाललं. ये युक्त जाव का म्हणल्यार एक उदाहरण एक ये युक्त तशेल्यार हे अध्यायन तू आम्ही कसं पळोवचे युक्त जावन कर्मयोग करका. कर्मयोग म्हणल्यार योग योग करका, योग करका कृष्णा लोट. तशीच 13, 14, 15, 16 ಅಂತೂ ದೇವು एक नवे कॉन्सेप्ट हंग मना करून दितस ते आम्ही पाय काढया. मागीर 17 तकून देव एंड ऑफ द चॅप्टर थंय हे कर्मयोग करताल मनशाले गुण क्वालिटीज ते सांगतस. उदाहरणಕ್ಕೆ शक्नोति हैवय सोढुं प्राक्शरीर विमोक्षणात् काम क्रोधोद्भवं वेगं सयुक्तः स सुखी नरः. पळयंती अंगाय तशीची सयुक्तः स सुखी नरः. कोण युक्त जावन स तो सुखी. शक्नोति हैवय सोढुं प्राक्शरीर विमोक्षणात्, शरीर सोडचे काही पुढे कोण काम क्रोध हे सकड काम वेग क्रोध वेग हे सकड सहीसून सोडत की तांका कोण युक्त जात की मेगलोटो तो सुखी जाता म्हणून देवांक सांगतस. एक राधानाथ स्वामी महाराजाने कहाणी सांगितलंस. कसं म्हणल्यार रामायणांतू रावण आले पूत इंद्रजित मरता. विश्वास करू जाय ना रावणाक इत म्हणल्यार तेना मने शक्ती आणि वरस मरना म्हणून जाल्यार विश्वास करका जाता. ते देखून तो सीतेला वता. सीतेला वचून तिक जीश मारू पळयताना ती एक तृण तागेले येद्राकान घालता. तुका धैर्य असल्यार मेगेले बायल मनशाला येदूर येऊ नका. मेगेले रामाला वचून तू युद्ध करी म्हणताना रावण सांगता हांव आजी तकून युद्धाक देवता खुद हांवच देवता म्हणून स्वयं देवता तो रामालोट. ते रामालोट युद्ध करताना राम ताका बाण मारता. मारताना 20 हात कट केल्यार अपास 20 हात येतस. 10 मत्ती कट केल्यार मागरी अपास अपास माती उठयतस. हका प्रभुपादन सांगला कसं म्हणल्यार अग्ली हेड्स ऑफ लस्ट. रावण लस्ट कामाचे मूर्तिवत स्वरूप. ते देखून ते काम आमगेले अंगा भितर केदना आसता. एक गेल्लेल कुडले जायनी अनेक येता अनेक उठयता. एक काम जीश मारल्यार वापस अनेक उठयता. तितके सुलभ ना ते. ते देखून हांगा देव सांगता कोण हे शरीर सोडचे काही पुढे मगलोट्टू युक्त जावन शक्नोति हैवय सोढुं प्राक शरीर विमोक्षणात् काम क्रोधोद्भवं वेगं सयुक्त स सुखी नरः. ते देखून हंगा काम क्रोध लोभ म्हणले सुमार शत्रू आमगेले मनाक अटॅक करत असता. ते एक वाट दवाल शरण घेवका. दवाल शरण घेतल्यार मात्र मस्त पॉवरफुल ते एनिमीस राक्षसाची. ते देखून काम क्रोधोद्भवं वेगं सयुक्त स सुखी नरः. तितके सुलभ ना. व्हेरी व्हेरी पॉवरफुल. साध्य ना. ताका एक वाट कसं म्हणल्यार दवाला आश्रय घेवका. दवाले शेल्टर प्रोटेक्शन ते नामाचे प्रोटेक्शन घेवका. देव कलियुगांतू नाम रूपार आयला. कशी म्हणल्यार आम्ही एक कामाक
ना म्हणून केलं री अनेक पॉपअप जाता एक कशी रावणाला ಮತ್ತೆ पॉपअप जलल की तशीची सुय्यन अनेक येता विश्वामित्रो साधारण 60,000 years तपस केले त्यांनी ते नमने ग्रेटेस्ट ऑफ योगीस जल्लेरी कडेर म्हणताना कामाक बली जाता मेनेका पळोनो ते देखून आम्ही लेक्चे आम्ही कामा जिक्वल्यांती आम्ही एक डिवोटी जल्ल्यांती म्हणे एद्दी पुणे माती उकळताना आम्ही कृष्णा कॉन्शियस जल्ल्यांती आम्ही एद्दी पुणे ऍडव्हान्स जल्ल्यांती म्हणजे भितरी अपास ते रावणाल ಮತ್ತೆ ಕುಯ್ಯನೆ ಉಟ್ಟೈತ ಇದಕ್ಕೂನು ते ರಾವಣಲ್ ಮತ್ತೆ ಉಟ್ಟೈತಾನ विभीषण ಗೊತ್ತಸ ತಜ್ಜೆ ಗುಟ್ಟು विभीषण सांगता रावणाले तज्जे मर्म कयस ते तागेला हृदय अंतु एक कुंभस अमृत कुंभ ते मार्का म्हणून सांगता ते देखून तशीची आम्ही कसं गोरका आमगेले काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य सकड असेल तर राक्षस खई अस म्हणून तज्जे कॉस सोदून कडका कॉस कंचे आमगेल हृदय अंत शिले ते टू लॉर्ड ओवर द मेटीरियल नेचर म्हणतात आम्हीची ईश्वर आम्हीची बुद्धोंत ईश्वरोहम अहम भोगी सिद्धोहम बलवान सुखी आड्यो बीजनवान अस्मि कोण्योस्ति सदृशो मया कोणे मिगलितले कोण्योस्ति कोणे ना मिगल अन्य कोणे ना मिगल तशी सदृश जावनो मिगल तशी मुळे भावनाच पड ते आम्ही फाइंड आउट कोरनो ते प्रॉब्लम द हार्ट ऑफ द प्रॉब्लम तक्क मी मार्का कशी मार्का जल्लरी आमगेला अंतरंग शुद्धी जावका अंतरंग शुद्धी जावका जल्लरी एकची या कलियुगांतो प्रॅक्टिकल वे कसं म्हणणारी चेतो दर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापणम खाली ते नाम अंतो नाम संकीर्तन एक वाट नतलरी कलियुगांतो विंगड वाटना अंतरंग शुद्धी करो अंतरंग शुद्धी जल्ली शिवाय आमगेले ज्ञान कसलकही प्रयोजन ज्ञान कसलक आमका भगवंताले प्रेम भगवंताले कसले प्रेमनी पावचक कोण भगवंताले ಒಟ್ಟು ಅನುರಾಗ आणि भगवंताला ಒಟ್ಟು ಪ್ರೇಮ दवरून घेना की ज्ञान सुने ते ज्ञान अंतु कसले लाभना ते देखून आम्ही केदनाई युक्त कर्मफलम त्यक्त्वा शांती मापनोती नैष्टिकम ये अजे क्रक्स केदना युक्त जावनस का या चॅप्टरचे मेन कंचे श्लोक काढेन तुम्ही युक्त जावनस का ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस इतलेची या युक्त जावनस का जलरी एकची वाट प्रॅक्टिकल वे कसं म्हणणारी कलियुगांतो कसले वस्तू आम्ही कंचे मुखार संपलेले कलमश असू पुरो जले कलमश लग्नातील एक वस्तू आम्ही याग यज्ञ तपस कसं केलरी तक मुखार सुनवते याग यज्ञ घालचे सामग्री तय मिक्स्ड ड्युप्लिकेट मिळून पूर आमका जल्लरी आमका आमगेले तोंड बंद केलरी कोणे यद्रा बेशील मनुष्यात कळणतील बित्तेरी तोंडांतू जिब्बेन खाली जीभ हल्लोनु आमकते महामंत्र संगीत ते मात्र या कलियुगांतू आमका आशिले भितर ऑड नास्तेव नास्तेव गतिरन्यता विंगड कसले गती ना म्हणून ते मना करून घेऊ का ते प्रकार आम्ही अंतरंग शुद्ध करून केतना युक्त जावन शेत आणि वरलेला आम्ही बुधवार पळया हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण।